Arey, I'm pretty sure right side will reach faster. I was here 2 days ago. It's faster from the left. No, yeah, it's the right. You can't always be right, Natina. Turn right. The all-new Slavia. Skoda. Simply clever. राऊसाहेब, शिवसेनेसाठी म्हणजे ठाकरे गटासाठी मोठा धक्का किंवा एक वेगळी बातमी आहे की निवडणूक आयोगानं धनुष्यबाण आणि शिवसेना ही दोन्ही म्हणजे चिन्ह आणि नाव एकनाथ शिंदे यांच्या गटाला दिलेलं आहे. हे अपेक्षित होतं. ज्या पद्धतीने सरकार बनवलं, ज्या पद्धतीनं खोक्यांचा वारेमाप वापर झाला, हे खोक्यांचा वापर कुठपर्यंत झाला आहे हे आज स्पष्ट झालं. हा खोक्यांचा विजय आहे, हा सत्याचा विजय नाही. श्रीरामाचा धनुष्यबाण जर रावणाला मिळत असेल तर मला असं वाटतं सत्यमेव जयते हे ब्रीद वाक्य तोडून असत्यमेव जयते करावं लागेल. खरेदी विक्री कुठपर्यंत गेलेले आहे या स्पष्ट झालं. जो पक्ष बाळासाहेब ठाकरेंनी लाखो शिवसैनिकांनी रक्त आणि बलिदान देऊन उभा केला, तो पक्ष 40 बाजार मुणगे विकत घेतात, त्याचं चिन्ह विकत घेतात, याची नोंद इतिहासात राहील. आज या देशातल्या निवडणूक आयोगावरचा विश्वास जनतेनं गमावला. राऊसाहेब, आज दिवसभरातला दुसरा निकाल तुमच्या विरोधात गेलेला आहे. सर्वोच्च न्यायालयानंही तुमची 7 जजेसच्या बेंचची मागणी मान्य केली आहे आणि आजही निवडणूक आयोग या देशामध्ये जे आम्ही म्हणतोय, उद्धवजी म्हणतात, सगळे म्हणतात, या देशातल्या सर्व स्वायत्त यंत्रणा यांना गुलाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यातलंच हे महत्त्वाचं पाऊल. न्यायालय असेल, निवडणूक आयोग असेल, तपास यंत्रणा असतील, या कोणाच्या तरी गुलाम असल्यासारख्या वागत आहे. नाही, पण राऊसाहेब, आज निवडणूक आयोगाचा जो निर्णय आलेला आहे, ठाकरे गट याला काही पुढे सर्वोच्च न्यायालय चॅलेंज करणार आहे. मी आता मुंबईच्या बाहेर आहे, नक्कीच आव्हान दिलं जाईल. पण 40 बाजार मुणगे पैशाच्या जोरावर बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि त्यांचं चिन्ह धनुष्यबाण हे अशा पद्धतीनं विकत घेऊ शकत असतील तर या देशातील जनतेचा लोकशाहीवरचा विश्वास हा आजपासून पूर्णपणे उडून गेलेला आहे. सगळं दबावाखाली झालेलं, हे सगळं दबावाखाली झालेलं आहे. महाराष्ट्रावर सूड घेण्याचा हा प्रयत्न आणि भविष्यामध्ये महाराष्ट्राची राजधानी मुंबईवर शिवसेनेचा अधिकार किंवा मराठी माणसाचा अधिकार राहू नये त्यासाठी फेकलेला हा खास आहे. राऊसाहेब, पण कसं आहे की आता जेव्हा अधिकृतपणे शिवसेना शिंदे गटाची आहे हे निवडणूक आयोगाने स्पष्ट केल्यानंतर माझा निवडणूक आयोगावरती विश्वास नाही. पण शिंदे गटाला याचा आता सर्वोच्च न्यायालयात जी हिअरिंग आहे त्यात फायदा होणार हे आता काही फायदा झाला तर ही जी जनता आहे ती निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालय विकत नहीं घेऊ शकत. हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरह से फैसला आया है चुनाव आयोग का धनुष्यबाण जो फैसला आया है, जो फैसला फैसला आया है वो फैसला खरीदा हुआ फैसला है. ये फैसला नहीं है, ये न्याय नहीं है. जैसे महाराष्ट्र में जो सरकार बनी है उसको कहा जाता है ये खोके सरकार. करोड़ों रुपया ऊपर से नीचे तक पानी की तरह बहाया है. वो पानी कहाँ तक पहुँचा है ये आज देश ने देखा, लोकतंत्र ने देखा. लेकिन हमें कोई फिक्र करने की ज़रूरत नहीं. जनता हमारे साथ है. हम नया चिन्ह लेकर जाएंगे और जनता के दरबार में फिर एक बार यही शिवसेना खड़ी करके दिखाएंगे. आज दिन भर में दूसरी बार शिवसेना के खिलाफ फैसला देश में लोकतंत्र बचा ही नहीं है. सभी ये संस्थाएं जो है, इलेक्शन कमीशन से लेकर न्याय व्यवस्था, जांच एजेंसी, सब गुलाम बनकर बैठी है. तो आप क्या कर सकते हो? ये लोकतंत्र की हत्या है. आपको लगता है सर्वोच्च न्यायालय में फायदा होगा इस चुनाव आयोग के फैसले फायदा हो या नुकसान हो, अभी बात
में जाकर हम न्याय मांगेंगे। चुनाव आयोग के इस फैसले को ठाकरे गुट सर्वोच्च न्यायालय में चुनौती देगा। जरूर हम कानून की लड़ाई भी लड़ेंगे और हम जनता के दरबार में भी जाएंगे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।